नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बीटाची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. खरं तर बीट हे कच्चंच खाल्लं पाहिजे, पण काही जणांना बीट खायला आवडत नाही. मग त्यांनी अशा प्रकारे ही बीटाची भाजी करून खावी. खूप टेस्टी बनते भाजी. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी 2 बीट घेतलेले आहेत आणि बीट जे आहेत ते आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. त्याच्यावरची सालं काढून टाकायचे. ही बीटाची भाजी तुम्ही 2 प्रकारे करू शकता. एकतर अशा प्रकारे तुम्ही हे बीट सोलून घेऊ शकता, नाहीतर मग आपण याचे बारीक तुकडे करून बारीक काप करून देखील याची भाजी बनवू शकतो. तर इथे हे दोन्ही बीट मी किसून घेतलेले आहेत. आता आपण याची फोडणी करूयात. त्यासाठी इथे एका कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये पाव चमचा जिरं टाकूयात. त्याचसोबत इथे अर्धा चमचा तीळ मी या फोडणीमध्येच टाकलेले आहेत. या भाजीत तीळ घातले की छान चव येते भाजीला. सोबतच हिरवी मिरची घालायची. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या यामध्ये टाका किंवा तुम्ही लाल तिखट जरी घातलं तरीही चालेल. 7 ते 8 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकल्या. त्याचसोबत 10-12 कढीपत्त्याची पानं यामध्ये टाकायची. थोडंसं हलवून घेऊयात. छान खमंग फोडणी झालेली आहे. आता यामध्ये आपण एक अर्धा चमचा आल्याची पेस्ट टाकूयात. आल्याची पेस्ट देखील या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. यामध्ये चिमूटभर हिंग टाकायचा आणि एक मोठा कांदा मी अशा प्रकारे चिरून घेतलेला होता बारीक, तो टाकूयात. कांदा छान लालसर रंगावरती परतून घ्यायचा. तर लाल माठाची भाजी बनवताना आपण जे साहित्य वापरतो तेच साहित्य आपण बऱ्यापैकी इथे वापरलेलं आहे. फक्त तीळ, आल्याची पेस्ट आणि कढीपत्ता यामध्ये आपण एक्स्ट्राचा टाकलेला आहे. तर कढीपत्त्यामुळे छान चव येते या बीटाच्या भाजीला. तर इथे आपला कांदा छान लालसर रंगावरती परतला गेला आहे. यामध्ये थोडीशी हळद टाकूयात. पाव चमचा हळद टाकली. हळद थोडीशी मिक्स करून घेऊयात कांद्यामध्ये. एक अशा प्रकारे बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये टाकूयात. टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचा. हवं तर झाकण ठेवून तुम्ही टोमॅटो थोडा वेळ शिजवून घ्या. काही वेळाने टोमॅटो छान शिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता टोमॅटो मऊ पडला आहे. तर आता यामध्ये काही सुके मसाले ॲड करूयात. सगळ्यात आधी एक छोटा चमचा धणेपूड घातली. अर्धा छोटा चमचा जिऱ्याची पावडर टाकली. हे मिक्स करून घेऊयात. मसाले टाकल्यानंतर गॅस कमी ठेवायचा आणि तुम्ही किंचित पाणी यामध्ये टाकू शकता, म्हणजे मसाले खाली लागणार नाहीत. तुम्ही जर लाल तिखट वापरणार असाल तर ते या स्टेजला यामध्ये घाला. यामध्ये मी ऑलरेडी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे इथे मी लाल तिखट वापरणार नाही. तर आपली फोडणी इथे झालेली आहे. आता किसून ठेवलेलं बीट यामध्ये घालूयात आणि सर्व एकजीव करून घेऊयात. भाजीमध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, कारण बीटाला अंगचं पाणी असतं, त्यामुळे त्या पाण्यामध्येच भाजी चांगली शिजून येते. चवीपुरतं मीठ टाकायचं. मिक्स करून झाकण ठेवून 1 मिनिटभर याला वाफ काढायची. आता हे बीट जास्त शिजवत बसायचं नाही आहे आपल्याला. फक्त याचा थोडासा जो कच्चेपणा असतो तो निघून गेला पाहिजे बस. तर दिसायला लाल माठासारखी दिसते ही भाजी आणि खायला अतिशय चविष्ट बनते. भाकरीसोबत खूप छान लागते. पालेभाजी खाल्ल्यासारखीच ही भाजी लागते. तर इथे 1-1.5 मिनिट मी वाफ काढून घेतली भाजीला. तुम्ही पाहू शकाल छान गरमागरम अशी ही बीटाची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही हवं तर यामध्ये ओलं खोबरं घालू शकता. वरून कोथिंबीर थोडीशी भरभरून घ्यायची की आपली ही बीटाची भाजी तयार. घरी जर कोणी बीट खात नसेल तर अशा प्रकारे त्यांच्या नकळत आपण त्यांना ही बीटाची भाजी खायला घालू शकतो. त्यामुळे तुम्ही देखील ही बीटाची भाजी नक्की एकदा बनवून पहा. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच छान छान रेसिपी व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.